नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे नुपूर प्रशांत शिरवाडकर। माझ्या भाषणाचे नाव आहे #बेरोजगारी। सर्वप्रथम आपण टप्प्याटप्प्याने जाऊया। बेरोजगारी म्हणजे काय, बेरोजगारीची कारणे, बेरोजगारीचा प्रभाव आणि त्यावर शासनाने केलेले उपाय हे आपण पाहणार आहोत। तर बेरोजगारी म्हणजे काय? बेरोजगार अर्थात ज्याला रोजगार मिळत नाही, असा ज्याला काम करायची इच्छा आहे पण तरी त्याला काम भेटत नाही आणि जो कामासाठी अत्यंत उत्सुक असतो त्याला उत्सुक असतो पण तरीही त्याला त्याच्या पात्रतेची नोकरी मिळत नाही, त्यालाच बेरोजगार असे म्हणतात। बेरोजगाराची कारणे, सर्वात मुख्य कारण म्हणजे भारतामध्ये बेरोजगारी सर्वात जास्त आणि मोठ्या प्रमाणावर आढळून येते। भारत हा ओव्हर पॉप्युलेटेड म्हणजेच घनदाट लोकसंख्या असलेला देश आहे, त्यामुळे इकडच्या बेरोजगारीचे प्रमाण वाढत चालले आहे। बेरोजगारी वाढल्यामुळे गरिबी तर होतच आहे, अर्थात दारिद्र्यता येत आहे, पण त्याचबरोबर गुन्हेगारी सुद्धा वाढू लागलेली आहे। या गुन्हेगारी वाढवण्यासाठी मोठे कारण म्हणजे बेरोजगार। जर बेरोजगारी ही संपुष्टात आली तरच आपल्याला गुन्हेगारी आणि गरिबी कमी करता येईल। दुसरे आणि मुख्य कारण आहे कायदेशीर गुंतागुंत आणि कमी पायाभूत सुविधा। जर कोणालाही नोकरी करत असेल पण तरीही त्याला नोकरी बरोबर उद्योग करायचा असेल, जसे की बेकरी ओपन स्टार्ट करायची असेल, तरीही तो ते करू शकत नाही, कारण की कायदेशीर गुंतागुंत इतकी असते की आणि त्याचबरोबर पायाभूत सुविधा म्हणजेच जसे की इलेक्ट्रिसिटी अर्थात वीज पुरवठा, पाणी आणि जागा ही अपुरी पडते। त्यामुळे तो ही बेकरी ओपन करू शकत नाही, चालू करू शकत नाही, पण यामुळे बेरोजगारी निर्माण होते। आता तुम्ही म्हणा याच्यामुळे बेरोजगारी कशी निर्माण होते, तर सर्वात मुख्य कारण म्हणजे जर एका माणसाने बेकरी स्टार्ट केली असते अर्थात चालू केली असते, त्यामुळे 5 ते 6 लोकांना रोजगार मिळाला असता, पण कायदेशीर गुंतागुंत आणि कमी पायाभूत सुविधेमुळे त्याला ती बेकरी चालू करता आली, त्यामुळे जो 5 आणि 6 लोकांना रोजगार मिळणार होता तो मिळू शकणार नाही आणि ते बेरोजगार झाले। हे कारण दुसरे झाले। तिसरे कारण म्हणजे अपुरा राज्य पाठिंबा आणि योजनांची कमी। बहुतेक बेरोजगारांना राज्याचा पाठिंबा अर्थात सरकारचा पाठिंबा कमी असतो। भारतीय व्यवस्थेतील योजनांचीही माहिती अपुरी मिळालेली असते, त्यामुळे बेरोजगार लोक बेरोजगार राहिले जातात। आता आपण बेरोजगारीची कारणे पाहूया। कारण क्रमांक 1, बेरोजगारांची कारणे ही वरील प्रमाणे होती। आता आपण बेरोजगारीचा होणारा प्रभाव पाहूया। प्रभाव क्रमांक 1, तो म्हणजे बेरोजगारीमुळे गरिबीही वाढली जाते आणि गरिबी वाढल्यामुळे लोक गुन्हेगारीच्या विश्वामध्ये सामील होऊन जातात, जसे की सायबर क्राइम्समध्ये फेसबुक अकाउंट हॅक करणे, दुसऱ्या लोकांच्या बँक अकाउंटचे डिटेल्स काढून त्यांच्यातील पैसे अवैधरित्या प्रकारे मिळवणे आणि त्याचबरोबर चोऱ्या दरोडे करणे हे बेरोजगारीचे प्रभाव आहेत। बेरोजगारीमध्ये फक्त अशिक्षित लोक नाही तर सुशिक्षित लोकांनाही समावेश करतो, जसे की BA आणि MA केलेली माणसं महापालिकेच्या कचऱ्याच्या गाडीवरती काम करतात। ही अत्यंत वाईट अवस्था आपल्या भारतामध्ये पाहायला मिळते। त्याचबरोबर विज्ञान आणि तंत्रज्ञानात झपाट्याने बदल होणाऱ्या आणि विकास होणाऱ्यामुळे बेरोजगारी वाढत चाललेली आहे। आता आपण वळूया भाषणाच्या शेवटच्या आणि महत्त्वाच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे शासनाने केलेले बेरोजगारीवरती उपाय। ते म्हणजे 2016 साली भारताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी स्टार्टअप इंडिया या नावाच्या योजनेची अंमलबजावणी केली। ही योजना भारतीय उद्योजकतेला प्रोत्साहन देणारी होती आणि त्याचबरोबर त्यासाठी पोषक वातावरण करणारी होती। शेवटी माझे म्हणणे हेच आहे की जसे वेळेला शूद्र मानू नये, त्याचप्रमाणे कोणत्याही कामाला शूद्र मानू नये।
त्याचबरोबर कल करे सो आज है, आज करे सो अब. त्यामुळे उद्याची कामं उद्या करण्यापेक्षा ती आधीच केलेली सर्वात बरी असते. धन्यवाद.